प्रिय सावित्रीच्या लेकींनो, आज खूप गडबडीत असाल ना तुम्ही. मस्त नटून थटून वडाच्या झाडाच्या पूजेसाठी तयारी चालू असेल तुमची, बरोबर ना? आपलं म्हणून तुम्हाला सांगायची इच्छा झाली आणि म्हणून हे पत्र तुमच्यासाठी. आज वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तुम्ही सर्वांनी वटपौर्णिमेचा उपवास केलाच असेल ना. अहो, चांगली गोष्ट आहे की सावित्रीच्या लेकींना तिच्या पतीविषयी खूप आदर प्रेम आहे. पण लेकींनो, तुमच्यातलं हे पती प्रेम फक्त आजच्याच दिवशी फार पाहायला मिळतं. इतर दिवसाचं काय हो? जी सावित्रीची लेक आपल्या नवऱ्यासोबत अहो साधी 7 दिवसही नीट राहत नाही, बघा ना, तीही उपवास करते आणि म्हणते तर काय, 7 जन्मी मला हाच नवरा भेटू दे म्हणते ना. लेकिनो, मला एक प्रश्न पडला, तो तुमच्या पुढे मांडते. बघा, तुम्हाला तरी याचं उत्तर देता येतं का? उपवास वगैरे करून जर पतीला दीर्घायुष्य लाभलं असतं तर या जगात विधवा हा शब्द उरलाच नसता ना. कळतंय का तुम्हाला मला काय सांगायचंय ते? सावित्रीमाई यांनी कधी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाला धागा गुंडाळला नाही हो, किंवा उपास वगैरे केला नाही. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की त्यांचं त्यांच्या पतीवर प्रेम नव्हतं. पतीच्या सुखदुःखात त्या खंबीरपणे त्यांच्या सोबत उभ्या राहिल्या. प्रसंगी स्वतःच्या जीवाची बाजी लावत त्यांनी संसार केला आणि नुसता संसारच केला नाही तर या देशाला महात्मा फुले देऊन क्रांती घडवून इतिहास रचला. पण शोकांतिका वाटते ती या गोष्टीची की आज शिकलेल्या सुशिक्षित असलेल्या सावित्रीच्या लेकींना यमाच्या हातून नवऱ्याचे प्राण वाचवणारी कथाकथित सावित्री समजून घेता आली. मात्र माझ्या लेकी शिकाव्या म्हणून जिने स्वतः अंगावर दगड गोटे झेलून प्राणाची बाजी लावून आपल्या हाती शेणाच्या ऐवजी पेन मिळवून देणाऱ्या सावित्री माईला अजूनही तिच्या लेकींनी समजून घेतलेलं नाही. खरंच शोकांतिकेची गोष्ट आहे होई. लेकींनो, मरण अटळ आहे ग, जे तुम्हाला आणि मला कोणाला चुकणार नाही. मग कशासाठी ग एवढा आटापिटा? 7 जन्माचं मला माहित नाही, पण जेवढे दिवस सोबत आहात ना तेवढे दिवस आपल्या पतीचा आधार बना, त्याच्या घराची ज्योत तुम्ही बना, त्याच्या सुखदुःखात त्याची सावली बनून तुम्ही राहा. आणि इतकं जरी केलं ना तरी 7 जन्माचं सुख तुम्हाला एकाच आणि ह्याच जन्मात अनुभवायला मिळेल. नक्की बघा. झाडाला धागा गुंडाळत चक्रा मारण्यापेक्षा सुखदुःखाच्या चक्रात अडकलेल्या नवऱ्याच्या मागे खंबीरपणे उभ्या राहा. आणि हो, झाडाला धागा गुंडाळून त्याला बंदिस्त करण्यापेक्षा त्यालाही स्वतंत्र राहू द्या ग. आणि जर तुम्हाला वटपौर्णिमेनिमित्त काही करायचंच असेल ना तर आपल्या पतीच्या नावाने प्रत्येकीने निदान एक तरी झाड लावा. आणि नुसतं झाड लावू नका तर त्याचं पालन पोषणही करा. आता याने काय होईल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, बरोबर ना? पहिली गोष्ट म्हणजे जे झाड तुम्ही लावणार आहे ते तुमच्या प्रेमाचं प्रतीक बनेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कोरोनाच्या काळात ऑक्सिजन अभावी कित्येक सावित्रीच्या लेकींनी आपले पती गमावले. तर नैसर्गिक ऑक्सिजन या झाडांमुळे सर्वांना मिळेल आणि जेणेकरून भविष्यात कोरोनाच्या रूपाने आलेल्या यमाच्या हातून कित्येक सावित्री त्यांच्या पतीची सुटका करू शकतील. म्हणून जाता जाता एकच सांगेल, पती असेल झाड तर त्या झाडाची सावली तुम्ही बना. पती असेल झाड तर त्या झाडाची सावली तुम्ही बना. पती असेल फूल तर त्या फुलाचा सुगंध तुम्ही बना. पती असेल फूल तर त्या फुलाचा सुगंध तुम्ही बना. आणि पती असेल दिवा तर त्या दिव्याची ज्योत तुम्ही बना. त्या दिव्याची ज्योत तुम्ही बना.